ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधाकान्ता नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौरङ्गी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्ण। तर आपण सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी वंदन करूया, त्यांच्या चरणी त्यांना आत्मसमर्पण करूया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। आपण श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया। इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्ण या पुस्तकाच्या वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज काल आपण आपला चौथा अध्यायाचं वाचन पूर्ण केलं होतं। त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की कंसाच्या क्रूर योजना की त्याला स्वतःच्या चुकीची जाणीव झाली आणि मग त्यांनी आपल्या मेहुण्याला आणि आपल्या बहिणीला त्यांची साखळदंडांमधून त्या कैदेतून सुटका केली। त्या क्षणी त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली, पण नंतर जेव्हा त्यांनी आपल्या क्रूर किंवा राक्षसी स्वभावाच्या मित्रांसोबत किंवा मंत्र्यांसोबत चर्चा केली, तेव्हा पुन्हा तो आपल्या पूर्वस्थितीवरती आला आणि इतकं आपल्या 7 बालकांचा ज्या 7 निष्पाप नवजात बालकांचा त्यांनी अतिशय क्रूर रीतीने हत्या केली, असं असून सुद्धा जेव्हा त्यांनी माफी मागितली, तेव्हा वसुदेवांनी तात्काळ त्यांना माफ केलं आणि जेव्हा त्यांनी माफी मागितली तेव्हा वसुदेव आणि देवकी यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते। इतकं मोठं मन त्यांचं होतं आणि तेवढ्या मोठ्या मनाने त्यांनी त्या क्रूर कंसाला माफ सुद्धा केलं। अशा रीतीने कालच्या अध्यायामध्ये त्यांची सुटका झाली होती त्या कैदेतून आणि परंतु त्या सुटकेमधून बाहेर आल्यानंतर थोड्या वेळापुरती त्याला जाणीव झाली कंसाला की त्याच्या चुकीची जाणीव झाली, पण पुन्हा जसं म्हणतात ना, पालत्या घागरीवर पाणी आणि जसा सहवास असतो तसाच आपले विचार तसेच फिरत असतात आणि त्याचप्रमाणे त्याच्या क्रूर आणि राक्षसी वृत्तीच्या मित्रांच्या आणि मंत्र्यांच्या सहवासामुळे पुन्हा त्याने आपला पहिला पाढा 55 अशाच प्रमाणे आपल्या पूर्वस्थितीवरती तो आला आणि पुन्हा एकदा त्यांनी काय योजना आखली होती, तर या 10 दिवसात ज्या सुद्धा नवजात बालकांचा जन्म झाला आहे त्यांची आपण हत्या करूया अशी योजना त्यांनी आखली। त्यांनी त्या राक्षसांची, त्या मंत्र्यांची आणि त्या क्रूर वृत्तीच्या सर्व मित्रांची कालची चर्चा आपण पाहिली। तर आजच्या अध्यायामध्ये तर इथे दुसरीकडे श्रीकृष्णांचा जन्म झाला म्हणून नंद आणि यशोदा यांच्या घरी आनंदाचं वातावरण होतं। जिकडे तिकडे फक्त आनंद, उत्साह नंद देवानी पूर्ण भरभरून आपल्या पुत्र सौभाग्याचा किंवा पुत्र जन्माचा उत्सव साजरा केला आणि गोकुळामध्ये कशा प्रकारे उत्सव मनवला ते लोक साजरा करत होते आणि
कोणकोणत्या गोष्टी त्यांनी केल्या कृष्णाच्या जन्मासाठी. वसुदेव आणि यशोदा आणि नंददेव यांच्या पुत्ररत्नाच्या संदर्भाप्रित्यर्थ त्यांनी तो उत्सव, त्यांच्या पुत्ररत्नाचा तो उत्सव त्यांनी कोणत्या प्रकारे साजरा केला आणि आणि त्या उत्सवानंतर नंद आणि वसुदेव यांची भेट झाली. तर ही भेट कोणत्या प्रकारे होती, त्या भेटीमध्ये त्यांनी कोणत्या गोष्टीची चर्चा केली आणि तो उत्सव गोकुळामध्ये कशा प्रकारे साजरा करण्यात आला, याची माहिती आपण आपल्या आजच्या या अध्यायामध्ये घेणार आहोत. तर आपण सुरुवात करूया वाचनाला. मी सुरुवात करते आणि मग तुम्हाला कोणाला वाचायचं असल्यास तुम्ही हँड रेज करू शकता आणि तुम्ही सुद्धा वाचू शकता. ठीक आहे? ओके. शिल्पा माताजींनी हँड रेज केलाय. ओके माताजी, हरे कृष्ण. शिल्पा माताजी, तुम्ही सुरुवात करू शकता, वाचू शकता तुम्ही. ओके माताजी, हरे कृष्ण. दंडवत प्रणाम माताजी. अध्याय 5, नंद वासुदेव भेट. भगवान श्रीकृष्ण खरे पाहता वसुदेव आणि देवकी यांचे पुत्र होते, परंतु कंसाच्या क्रूर कृत्यामुळे वासुदेवांना आपल्या पुत्राचा जातकर्म संस्कार साजरा करण्याचे सुख प्राप्त झाले नाही. परंतु पालक पिता श्री नंद महाराज यांनी श्रीकृष्णांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहीने साजरा केला. दुसऱ्या दिवशी यशोदेला पुत्र झाल्याची वार्ता सर्वत्र समजली. वैदिक प्रथेप्रमाणे नंद महाराजांनी आपल्या आत्मज्ञाचे जातकर्म संपन्न करण्यासाठी विद्वान ज्योतिषी तज्ञांना आणि ब्राह्मणांना पाचारण केले. मुलाच्या जन्मानंतर ज्योतिष तज्ञ मुलाच्या जन्मवेळेनुसार त्याच्या भावी जीवनाची कुंडली तयार करतात. मुलाच्या जन्मानंतर दुसरा समारंभ होत असतो. कुटुंबीय मंडळी स्नान करतात आणि स्वतःला अलंकार व पुष्पहारांनी अलंकृत करून मुलांच्या भावी जीवनाविषयी श्रवण करण्याकरिता बालकासह ज्योतिषी समोर येतात. नंद महाराज आणि इतर कुटुंबातील सदस्य स्नानादी आटोपून जन्मस्थानी येऊन बसले. या प्रसंगी तेथे जमलेल्या ब्राह्मणांनी पवित्र मंत्रांचे उच्चारण केले आणि त्याच वेळी ज्योतिषांनी जातकर्म संस्कार पार पाडला. अशा प्रसंगी सर्व देवी देवतांची आणि कुलातील पितरांची पूजा करण्यात येत असते. या प्रसंगी नंद महाराजांनी ब्राह्मणांना वस्त्रभूषणांनी अलंकृत 2 लाख गायीचे दान दिले. धान्याचे पर्वत दान केले. तसेच सुवर्णाच्या जरीची वस्त्रे आणि अलंकारांचे प्रचूर प्रमाणात वितरण केले. या भौतिक जगात आपण अनेक मार्गांनी धनसंपत्ती प्राप्त करीत असतो, परंतु प्रत्येक वेळी अतिशय प्रामाणिकपणाने अथवा धर्म मार्गाने नव्हे, कारण तो संपत्ती जमविण्याचा एक स्वभाव आहे. वैदिक आज्ञानुसार अशी संपत्ती ब्राह्मणांना गायी आणि सुवर्ण दान करून शुद्ध करावी लागते. नवजात बालकांना देखील ब्राह्मणांना धान्यादी अर्पण करून शुद्ध करावे लागते. नवजात शुद्ध कर. आपणाला हे जाणणे आवश्यक आहे की आपण सदैव अशुद्ध स्थितीत राहत असतो. म्हणून आपण आपले आयुष्य, आपला धनसंग्रह शुद्ध करवायचा असतो आणि स्वतःचेही शुद्धीकरण करावायचे असते. आपले जीवन दररोज स्नानाने, अंतर्बाह्य स्वच्छता केल्याने आणि शुद्धीकरणाच्या दश संस्कारांनी शुद्ध होत असते. तप, व्रते, भगवत आराधना आणि दान यांनी धन संपत्तीचे शुद्धीकरण होत असते. वेदाध्ययनाने, आत्मसाक्षात्कारातील प्रयत्नाने आणि परम सत्याला जाणून घेण्याने आपण स्वतःला शुद्ध करीत असतो. याच्याकरिता वैदिक वाङ्मयात म्हटले आहे की प्रत्येक जण जन्मतःच शूद्र आहे आणि शुद्धीकरण प्रक्रियेचा अवलंब करून मनुष्य द्विज होत असतो.
वेदांचे अध्ययन करून मनुष्य विप्र होतो. ही ब्राह्मणत्वाला प्राप्त होण्याची प्राथमिक गुणवत्ता आहे. जेव्हा मनुष्य परम सत्याला पूर्णपणे जाणतो तेव्हा त्याला ब्राह्मण म्हटले जाते, आणि जेव्हा ब्राह्मण अधिक प्रगती करतो तेव्हा तो वैष्णव अथवा भक्त होत असतो. त्या जन्मोत्सवात मुलाला उत्तम भाग्य प्राप्त व्हावे यासाठी उपस्थित ब्राह्मण वेगवेगळ्या वैदिक मंत्रांचे उच्चारण करू लागले. सूत, मगध, वंदी, विरुदावली असेही गायनाचे इतर प्रकार आहेत. अशा मंत्रांच्या ध्वनी सोबत आणि गायनासोबत महालाबाहेर शिंगे, तुतार्या, नगारे वाजू लागले. या शुभ प्रसंगी घराघरातून कुरणामधून हर्षभरीत सुस्वर नादू लागले. घरामधून आणि घराबाहेर तांदळाच्या पिठाने विविध कलात्मक चित्रे काढण्यात आली. तसेच आपण आपल्या घरी जेव्हा एखाद्या बाळाचं आगमन होतं तेव्हा आपण सुद्धा वेगवेगळ्या विधी विधानांनी बाळाचं स्वागत करतो आणि मग पण ब्राह्मणांना बोलवून योग्य त्या सगळ्या विधी आपण पूर्ण करतो. तसंच नंदबाबा आणि यशोदामाई यांना तर माहीतच नव्हतं की त्यांच्या घरी खुद्द भगवंत जन्माला आले, भगवंत आले आहेत. वस्तुतः ते तर वसुदेव आणि देवकी मातेचे पुत्र होते, परंतु कंसापासून त्यांची सुटका करण्यासाठी, त्यांना वाचवण्यासाठी वसुदेवांनी तो निर्णय घेतला आणि त्यांना नंद आणि यशोदा मातेच्या घरी आणून सोडलं आणि त्यांच्या पुत्रीला त्यांनी स्वीकारलं आणि आपल्या सोबत घेऊन गेले. पण ज्या नंद बाबा आणि यशोदामाईला माहित सुद्धा नव्हतं की भगवंत आपल्या घरी जन्मले आहेत, तरी सुद्धा त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने आपल्या पुत्राचं स्वागत केलं आणि आपल्या पुत्राच्या जन्माचा आनंदोत्सव त्यांनी साजरा केला. पूर्ण गोकुळ असं उत्साहाने भरलेलं होतं आणि असं वाटत होतं की जणू काही तिथे एक नवीन सण उत्सवच ते लोक साजरा करतायत. आणि जसं आपल्याकडे सुद्धा आपल्याला माहितीये ही आधीचीच पद्धत आहे. तांदळाच्या पिठाने जेव्हा आपल्याकडे पूजा किंवा कोणतं शुभ कार्य असतं तेव्हा जी रांगोळी असते ती तांदळाच्या पिठाने काढली जाते. तर ही आपली प्रथा या पुराणांमध्ये सुद्धा वर्णिलेली आहे. आणि अगदी तसं तिथं त्यांनी सुद्धा तांदळाच्या पिठाने विविध कलात्मक चित्र काढली होती आणि कोणत्याच गोष्टीची कमतरता न भासता अशा त्याला प्रफुल्लित पद्धतीने सगळं काही साजरा होत होतं. सगळी वैदिक मंत्रांचं गायन होत होतं किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या गायनाचंही तिथे आवाज निनादत होता आणि पूर्ण गोकुळ असं एकदम आनंदाने भरलेलं होतं. आणि अशाच पुत्राच्या चांगल्या आयुष्याची पुढे आपण पाहणार आहोत की नंदबाबा भगवान विष्णूंजवळ प्रार्थना करतात त्यांच्या पुत्राच्या आरोग्यासाठी आणि भविष्यासाठी. पण त्यांना हेच माहित नसतं की खुद्द भगवंतच त्यांच्या घरी आले आहेत. तर आता आपण पुढच्या वाचनाला सुरुवात करू. वाचायचंय तुम्हाला माताजी? आणखीन कोण वाचते का बघा माताजी? मग सुनैना माताजींनी हँड रेज केला होता. तुम्हाला वाचायचंय सुनैना माताजी? हो माताजी, वाचू करू सुरुवात? हो हरे कृष्ण. हरे कृष्ण. मार्गावरून सर्वत्र सुगंधी जल शिंपडण्यात आले. घराची छते, भिंती निरनिराळ्या तोरणांनी व पताकांनी तसेच हिरव्या डहाळ्यांनी सुशोभित करण्यात आल्या. हिरवा पानांनी आणि सुंदर फुलांनी प्रवेशद्वारे बनवण्यात आली. गायी वासरांना व ऋषभांना हळदी तेलाच्या मिश्रणाने रंगून तसेच त्यांच्यावर गेरू, पिवळी माती व इतर रंगाची चित्रे काढून आणि मयूर पिच्छासांच्या माळा, रंगीबिरंगी झुळी, गळ्यात सुवर्णाचे हार इत्यादी घालून सुंदर रीतीने सजवण्यात आले. नंद महाराज आपल्या पुत्राच्या जन्मोत्सव साजरा करीत आहेत ही वार्ता समजतात आनंदी गोपजनांनी हृदय स्वाभाविक आनंदाने भरून गेली. त्यांनी मौल्यवान पोशाख घातले, कानात वेगवेगळ्या प्रकारची कर्णकुंडले घातली, गळ्यात मोत्या माणकांचे हार घातले, सर्व शरीरावर अलंकार घातले, डोक्यावर मोठमोठे पटके
पगड्या बांधल्या आणि अशा रीतीने भरपूर नटून थटून आणि बरोबर अनेक प्रकारच्या भेटी घेऊन ते नंदभवनात आले. यशोदा राणीला पुत्र झाल्याचे ऐकल्यावर सगळ्या गोपीजनांना अत्यानंद झाला. त्यांनी अंगाला सुगंधी उटटी व अत्तरे लावून आणि मौल्यवान वस्त्रालंकार घालून शृंगार केला. कमळ पुष्पावर कमळ पुष्पाने परागकणामुळे त्या कमळाचे सौंदर्य जसे उठून दिसते त्याप्रमाणे सर्व गोपींनी आपल्या कमलासारख्या सुंदर मुखावर कुंकुम चूर्ण लावले होते. अशा त्या गोपींनी आपल्याबरोबर विविध प्रकारच्या भेटवस्तू घेतल्या आणि त्या त्वरित नंदभवनाकडे निघाल्या. भारी नितंब आणि पुष्ट उरोज यामुळे त्यांचा वेग मंदावत होता. तरी कृष्ण प्रेमाने भारावलेल्या त्या घाईघाईने नंदभवनात पोहोचण्याची पराकाष्ठा करीत होत्या. त्यांच्या कानात मोत्यांची कुंडले शोभत होती. त्यांच्या कंठात रत्नहार शोभत होते. त्यांचे ओठ रंगविलेले होते. नेत्रात काजळ शोभून दिसत होते. त्यांचे हात सुवर्णाच्या कंकणाने सुशोभित झाले होते. फरसबंदी रस्त्यावरून त्वरेने चाललेल्या त्या गोपगंगांना गळ्यातील पुष्पमाळा आणि केसातील फुले रस्त्यावर गळून पडू लागली आणि ते पाहून आकाशात पुष्पवृष्टी होत असल्याचे वाटू लागले. त्यांच्या शरीरावरील वेगवेगळ्या अलंकारांच्या संचलनामुळे त्यांचे लावण्य अधिकच उठून दिसत होते. नंद महाराजांच्या महालात पोहोचल्यावर त्यांनी बालकाला आशीर्वाद दिले. प्रिय बाळा, आपल्या रक्षणार्थ तू चिरंजीव हो. बालकृष्णांना आशीर्वाद देत असताना त्यांनी हळद, तेल, दही, दूध पाण्यात मिसळून ते जळ श्रीकृष्णाच्या अंगावर शिंपडले. नंतर त्या तेथील उपस्थित मंडळीवर देखील ते दही हळदीचे जल शिंपडू लागल्या. त्यावेळी तज्ञ संगीतकारांचे ताफे व गायनवृद्ध निरनिराळी वाद्य वाजवित होते आणि गात होते. गोपिकांचे असे लीला विनोद पाहून गोपजनांना अतिशय आनंद झाला. त्यांनी गोपींच्या अंगावर दही, दूध, लोणी, जल फेकायला सुरुवात केली. दोन्ही पक्षातील मंडळी एकमेकांवर लोणी फेकू लागल्या. नंद महाराजांना गोप गोपिकांच्या अशा लीला पाहून फारच हर्ष झाला. त्यांनी अत्यंत उदारपणाने तेथे आलेल्या गायक वृंदांना विविध प्रकारच्या वस्तू भेट दिल्या. सूत, मागध, बंदीजन उपनिषदे, पुराणांचे श्लोक गात होते. वंशावलींचे यश गात होते आणि मधुर गीते गात होते. तेथे अनेक विद्वान ब्राह्मण उपस्थित होते आणि नंद महाराजांनी या प्रसंगी अतिशय हर्षभराने त्यांना अनेक प्रकारचे वस्त्रे, अलंकार आणि गायी दान दिल्या. येथे हे लक्षात घेणे अतिशय महत्वाचे आहे की केवळ गायीचे पालन करून हे व्रजवासी किती धनवान होते. सर्व गोप वैश्य समाजाचे होते. गायींचे संगोपन करणे आणि शेती करणे त्यांचा व्यवसाय होता. त्यांचा पोशाख, शृंगार आणि स्वभाव यावरून ते जरी खेड्यातील होते तरी ते लौकिकदृष्ट्या देखील खूप धनवान होते असे समजून येते. त्यांच्याकडे दूध आणि दुधाच्या पदार्थांची इतकी विपुलता होती की ते लीला विनोदात एकमेकांच्या अंगावर कोणताही विचार न करता प्रचूर दही, लोणी फेकीत. दही, दूध, तूप, लोणी आणि दुधाचे पदार्थ हीच त्यांची संपत्ती होती. तसेच कृषी उत्पन्नाला व्यापार करून ते मौल्यवान वस्त्रालंकारांनी समृद्ध होते. ते अशा वस्तूंचा केवळ संग्रह करून ठेवीत नसत तर नंद महाराजाप्रमाणेच त्यांचे प्रचूर प्रमाणात दान करीत असत. तर इथे मी सांगेन की पहा, फक्त गायींचं पालन करून ते इतके धनवान होते आणि त्यांनी आपल्या धनसंपत्तीचा केवळ संग्रह करून ठेवला नाही, कधीच करून ठेवत नसत. तर जसं नंद महाराजांनी 2 लाख गायी दान केल्या होत्या आणि ब्राह्मणांना आणि इतर जे वैदिक मंत्र गात होती त्यांना भरपूर भेटवस्तू दिल्या, तसंच ते जेवढी संपत्ती त्यांच्या ज्या प्रमाणात होती त्याच प्रमाणात प्रचुर प्रमाणात ते दान सुद्धा करत असत. तर नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन या पुस्तकात असंही सांगितलं आहे की फक्त आपल्याला आयुष्य जगण्यासाठी एक जमीन जिथे आपण आपल्या आहारासाठी फळं भाज्या उगवू शकू इतकी छोटीशी जमीन आणि एक गाय इतकंच पुरेसं असतं. कारण गायीच्या दुधावर आणि त्या जमिनीवर उगवलेल्या फळभाज्यांवरती आपण जिवंत राहू शकतो. तर एखाद्या सामान्य व्यक्तीला जगण्यासाठी फक्त त्या 2 गोष्टींची त्या 2 गोष्टी पुरेशा असतात
आणि फक्त अशाच या गायींच्याच मदतीने लोक गोकुळामधले गोपिका गोप इतके धनवान होते, त्यांना दुसऱ्या कोणत्या गोष्टीची गरज नव्हती. ते वैश्य होते. फक्त या गायींच्या आधारावरती त्यांनी दूध, दही, तूप, लोणी यांचा व्यापार करून ते इतके धनवान होऊ शकत होते. त्यांच्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता धनार्जन करण्याचा. पहा, तर फक्त गायींपासूनच ते इतके धनवान होते. आणि पुढे पाहूया, इतकी संपत्ती गोकुळामध्ये, इतकं वैभव, इतकं ऐश्वर्य कशामुळे आलं होतं? तर आपण पुढे वाचणारच आहोत. भगवंतानी जेव्हा संदेश दिला होता, तेव्हा ब्रह्मदेवाने इतर देवी देवतांनाही सांगितलं होतं, की भगवंतांच्या मदतीला तुम्हीही अ, यदुवंशामध्ये जन्म घेण्यास सुरुवात करा आणि जिथे भगवंत तिथे धनलक्ष्मी, खुद्द लक्ष्मी त्यांच्या सोबत असते आणि खुद्द भगवंतांचा जन्म जिथे झाला आहे, तिथे नक्कीच धनलक्ष्मीचा आशीर्वाद तर असेलच त्या सर्वांवरती, पण त्या स्वतः तिथे उपस्थित असतील भगवंतांच्या सोबत आणि म्हणूनच इतकं वैभव, इतकं ऐश्वर्य, इतकी संपन्नता तिकडे होती, गोकुळामध्ये होती. तर पुढे वाचूया आपण. अशा रीतीने माताजी वाचू शकता तुम्ही. अशा रीतीने भगवान श्रीकृष्णांचे पिता नंद महाराज तेथे आलेल्या सर्व मंडळींची इच्छा पूर्ण करू लागले. त्यांनी प्रत्येकाचं स्वागत सत्कार केला आणि त्यांच्या मनोवांछित वस्तू त्यांना भेट दिल्या. जे विद्वान ब्राह्मण होते ते उत्पन्नाचे कोणतेही साधन नसल्यामुळे उदरनिर्वाहासाठी पूर्णपणे वैश्य आणि क्षत्रिय समाजावर अवलंबून होते आणि त्यांना जन्मोत्सव, विवाह इत्यादी प्रसंगी दान देणग्या प्राप्त होत. नंद महाराज या उत्सव प्रसंगी जी विष्णूची उपासना करीत होते आणि लोकांना संतुष्ट करण्याचा जो प्रयत्न करीत होते, त्यात त्यांची केवळ एकच कामना होती, नूतन बालक कृष्ण सुखी राहावा. नंद महाराजांना हे बालक मूळ विष्णू होते याची जाणीव नव्हती आणि ते भगवान विष्णूंकडे त्यांच्या संरक्षणासाठी प्रार्थना करीत होते. बलरामाची जननी रोहिणी वसुदेवांच्या सर्व पत्न्यांमध्ये सौभाग्यशाली पत्नी होती. ती पतीपासून दूर होती, तरी नंद महाराजांच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्या पुत्राच्या श्रीकृष्णाच्या जन्मोत्सव प्रसंगी तिने सुरेख पोशाख परिधान केला होता. गळ्यात कंठहार आणि पुष्पहार घातले होते, अंगावर मौल्यवान अलंकार घातले होते आणि अशा प्रकारे शृंगार करून ती उत्सवात जाळे करीत होती. वैदिक संस्कृतीतील शिष्टाचाराप्रमाणे ज्या स्त्रीचा पती घरापासून दूर आहे ती कधी सुंदर पोशाख घालीत नाही, परंतु या उत्सवात मात्र रोहिणी आपला पती दूर असला तरी सुरेख पोशाख घातला होता. श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवातील ऐश्वर्यावरून असे स्पष्ट होते की त्यावेळी वृंदावन सर्व दृष्टीने समृद्ध होते. भगवान श्रीकृष्णाने नंद महाराजांच्या आणि यशोदा मातेच्या घरी जन्म घेतल्यामुळे सौभाग्याची देवी लक्ष्मी हिला वृंदावनात आपले ऐश्वर्य प्रकट करावे लागले. यावरून असे समजते की वृंदावन अगोदरपासूनच लक्ष्मी देवीचे क्रीडास्थान बनलेले होते. जन्मोत्सव मोठ्या आनंदात साजरा झाला आणि आता नंद महाराजांनी कंसाच्या सरकारला कर देण्यासाठी मथुरेला जाण्याचे ठरवले. जाण्या अगोदर त्यांनी वृंदावनातील समर्थ गोपजनांना बोलावून घेतले आणि आपल्या अनुपस्थित वृंदावनाच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. नंद महाराज मथुरेत पोहोचले आणि ही वार्ता वसुदेवांना समजली. तेव्हा वसुदेव आपल्या मित्राचे अभिनंदन करण्यासाठी फार उत्सुक झाले. ते नंद महाराजांच्या मुक्कामावर गेले तेव्हा वसुदेवांना नंदांना पाहिले तेव्हा त्यांना नवजीवन प्राप्त झाल्यासारखे वाटले. नंद महाराजांना अतिशय हर्ष झाला. ते उठून उभे राहिले आणि त्यांनी वसुदेवांना आलिंगन दिले. त्यांनी वसुदेवांचे प्रेमभराने स्वागत करून त्यांना आसन दिले. वसुदेव नंद महाराजांच्या माहितीशिवाय त्यांच्या संरक्षणाखाली ठेवलेल्या आपल्या 2 मुलांचे क्षेमकुशल जाणण्यास फार उत्सुक होते. मोठ्या अवस्थेने वसुदेवाने त्यांच्याविषयी विचारणा केली. श्रीकृष्ण व बलराम हे दोघेही वसुदेवांचे पुत्र होते. बलरामांना रोहिणीच्या गर्भात स्थानांतरित करण्यात आले होते. रोहिणी वसुदेवाची पत्नी होती, परंतु तिला कंस भयामुळे नंद महाराजांच्या संरक्षणात ठेवलेले होते. वसुदेवाने श्रीकृष्णांना स्वतः गोकुळात आणून यशोदेकडे सोपवले होते आणि ते तिची मुलगी घेऊन गेले होते.
नंद महाराजांना बलराम हे वसुदेवाचे पुत्र असल्याचे माहीत होते, परंतु श्रीकृष्ण हे देखील त्यांचेच पुत्र होते हे मात्र त्यांना ठाऊक नव्हते. वसुदेवाने आपल्या दोन्ही मुलांच्या मोठ्या उत्सुकतेने विचारपूस केली. ते नंद महाराजांना म्हणाले, प्रिय बंधू, तुम्ही वृद्ध झाला होतात आणि पुत्रप्राप्तीसाठी फारच उत्सुक होतात, परंतु तुम्हाला पुत्रप्राप्ती झाली नाही. आता ईश्वर कृपेने तुम्हाला एक चांगल्या पुत्राच्या प्राप्तीचे सौभाग्य लाभले आहे. ही घटना तुमच्यासाठी फारच मंगलदायक आहे असे मला वाटते. प्रिय मित्र, मला कंसाने बंदी केले होते आणि आता मी सुटलो आहे, म्हणून हा माझा पुनर्जन्मच झाला आहे. मला पुन्हा तुमची भेट होईल याची कोणतीही आशा नव्हती, परंतु परमेश्वर कृपेने मी तुम्हाला भेटू शकत आहे. वसुदेवाने श्रीकृष्णाविषयी वाटणारी चिंता व्यक्त केली. श्रीकृष्णाने भयापोटी अज्ञातपणे यशोदा मातेच्या शय्येवर ठेवण्यात आले होते, परंतु आता मात्र नंद महाराज थाटामाटाने त्याचा जन्मोत्सव करून मथुरेत आले होते. त्यामुळे वसुदेवांना फारच आनंद झाला. वसुदेव म्हणाले, हा माझा नवीन जन्म आहे. त्यांना श्रीकृष्णाचा जीव वाचेल याची कोणतीही आशा नव्हती, कारण त्यांच्या इतर सर्व मुलांना कंसाने ठार मारले होते. वसुदेव पुढे म्हणाले, प्रिय मित्र, आपण दोघांना एकत्र राहणे फार कठीण आहे. आपल्याला परिवार आहे, नाते संबंधी आहेत, मुले मुली आहेत, परंतु प्रकृतीच्या नियमानुसार सामान्यतः आपण एकमेकांपासून दुरावलेले आहोत. या भूलोकात जन्माला येणारा प्रत्येक जीव सकाम कर्माच्या वेगवेगळ्या प्रभावाखाली आलेला असतो. हे जरी एकत्र येतात तरी ते किती काळ एकत्र राहतील हे निश्चितच नाही. प्रत्येकाच्या कृतकर्मानुसार ज्याचा त्याचा व्यापार वेगवेगळा असतो आणि म्हणूनच त्याचा वियोग होतोच. उदाहरणार्थ, समुद्रात अनेक ओंडके, वेली, वनस्पती तरंगत असतात. कधी कधी ते एकत्र येतात आणि कधी कधी ते लाटेमुळे दूर जातात. एक ओंडका एकीकडे जातो तर दुसरा दुसरीकडे. एक वेल एका वाटेने जाते तर वनस्पती दुसऱ्या वाटेने. त्याप्रमाणे आपले कुटुंबीय मंडळी जेव्हा एकत्र असतात तेव्हा ते फार सुखावह असते, परंतु कालांतराने कालाच्या लाटेने आपण कायमचे दूर जात असतो. वसुदेवाच्या बोलण्याचा मथितार्थ असा की त्यांना देवकीपासून 8 पुत्र झाले होते, परंतु दुर्दैवाने ते सगळेच निघून गेले होते. त्यांना कृष्णासारखा एक पुत्र देखील जवळ ठेवता आला नाही. वसुदेवांना तीव्रतेने श्रीकृष्णांचा विरह जाणवत होता, परंतु त्यांना सत्य गोष्ट उघड करता येत नव्हती. मला वृंदावनाचे क्षेमकुशल सांगा, ते म्हणाले. तुमचे अनेक पशु आहेत, ते खुशाल आहेत ना? त्यांचे पुरेसे गवत आहे का? पाणी आहे का? तुम्ही आता जेथे राहता ते स्थान शांत आणि सुरक्षित आहे का? वसुदेवांना श्रीकृष्णाच्या संरक्षणाबद्दल फार काळजी वाटत असल्यामुळे त्यांनी अशी चौकशी केली होती. कारण कंस आणि त्यांचे अनुचर अनेक असुरांना पाठवून श्रीकृष्णांना ठार मारण्याची योजना बनवित होते हे त्यांना माहित होते. त्यांनी श्रीकृष्णाचा जन्मदिवसापासून 10 दिवसात जी मुले जन्माला आली असतील त्यांना ठार मारण्याचे अगोदर ठरवले होते. म्हणून वसुदेवांना कृष्णाची काळजी लागली होती. ते त्यांच्या निवासस्थानाच्या सुरक्षितेबद्दल विचारणा करीत होते. त्यांनी बलराम तसेच माता रोहिणी यांचे क्षेमकुशल विचारले, कारण या दोघांनाही संरक्षणार्थ नंद महाराजांच्या हवाली करण्यात आले होते. बलरामांना आपले वास्तविक पिता कोण आहेत हे माहीत नसल्याची वसुदेवांनी नंद महाराजांना आठवण करून दिली. वसुदेव म्हणाले, तो तुम्हालाच आपला पिता म्हणून जाणतो. आता तुम्हाला कृष्ण हे दुसरे मूल आहे आणि त्या दोघांची आपण चांगल्या प्रकारे काळजी घेत आहात असे मला वाटते. वसुदेवानी नंद महाराजांच्या पशूंचे क्षेमकुशल विचारले ही गोष्टही महत्वाची आहे. प्राण्यांना, विशेषतः गायींना पूर्वी आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळले जाई. वसुदेव क्षत्रिय होते आणि नंद महाराज वैश्य. मानव जातीचे संरक्षण करणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे आणि गायींचे संरक्षण करणे हे वैश्यांचे कर्तव्य आहे. गायी नागरिकांइतक्याच महत्वाच्या आहेत. असे मानव जातीतील सर्व प्रकारचे संरक्षण देणे गरजेचे असते. त्याप्रमाणे गायींना देखील पूर्ण संरक्षण देण्यात आले पाहिजे. वसुदेव पुढे म्हणाले की धर्मतत्वाचे पालन, आर्थिक विकास आणि इंद्रियाविषयांची पूर्ती, धर्म, अर्थ, काम या गोष्टींची पूर्तता नातलग, राष्ट्रे आणि सर्व मानव जात यांच्या सहकार्यावर अवलंबून असते. म्हणून आपले बांधव आणि गायींसारखे पशु अडचणीत सापडणार नाहीत याविषयी दक्ष राहणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. प्रत्येकाने बांधवांच्या आणि पशूंच्या शांती सुखाकडे लक्ष दिले पाहिजे, तरच धर्म, अर्थ, काम अशा पुरुषार्थाची कोणत्याही अडचणींशिवाय सिद्धता होऊ शकते. तसेच आपण देवकीपासून झालेल्या
आपल्या पुत्रांचे संरक्षण देऊ शकलो नाही याबद्दल वसुदेवाने दुःख प्रकट केले. त्यांना असे वाटत होते की या गोष्टीमुळे आपले सर्व पुरुषांचे विनष्ट झाले आहे. वसुदेवांचे बोलणे ऐकून नंद महाराजांनी उत्तर दिले, प्रिय वासुदेव, तुम्ही अतिशय खंत करीत आहात हे मी जाणतो. क्रूर कंसाने देवकीपासून झालेले आपले सर्व पुत्र ठार मारले आहेत. जरी शेवटी एक मुलगी झाली, परंतु तिला कंस प्रयत्न करून ठार मारू शकला नाही आणि ती उच्च लोकात निघून गेली. प्रिय मित्र, दुःख करून काय होणार? आपण सगळेच पूर्वीच्या अज्ञान कर्माने बद्ध आहोत. प्रत्येक जण आपल्या पूर्व कर्माची फळे भोगायला बाध्य आहे. कर्माचे आणि कर्मफळांचे सिद्धांत ज्याला चांगल्या रीतीने माहीत आहेत तो ज्ञानी समजावा. असा मनुष्य सुख दुःखाच्या कोणत्याही प्रसंगी व्यतीत होत नाही. वसुदेव म्हणाले, प्रिय नंद, तुम्ही सरकारी कर भरला असेल तर त्वरित आपल्या घरी परत जा, कारण गोकुळातील काही उत्पात झाला असावा असे मला वाटते. नंद महाराज आणि वसुदेव यांच्यातील मित्रत्वाची बोलणी इथेच थांबली. वसुदेव स्वस्थानी गेले. सरकारी कर देण्याकरता मथुरेला आलेले नंद महाराज आणि त्यांच्या बरोबर इतर गोप देखील गोकुळात परत गेले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील नंद वसुदेव भेट नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर अशा प्रकारे आपण आजच्या अध्यायामध्ये याचं वाचन केलं की या दोघांची भेट कशी झाली, वसुदेव आणि नंद महाराज. आणि मग वसुदेवांनी मोठ्या आपल्या हृदयावर किती मोठं त्यांनी किती मोठा दगड ठेवून त्यांनी आपल्या पुत्राच्या संरक्षणासाठी खरं तर त्यांना इतकं मोठं भाग्य लाभलं होतं की भगवान स्वतः त्यांच्या घरी अवतरले होते त्यांच्या पुत्राच्या रूपात. पण त्यांची पहिली 7 मुलं तर मारलीच गेली, पण जो शेवटचा 8वा पुत्र भगवंत स्वतः अवतरले होते, तो पुत्र सुद्धा त्यांनी नंद महाराज म्हणजे जे आपले सगळे त्यांचे अगदी जवळचे मित्र होते त्यांच्या घरी देऊन आले होते ते. आणि नंद महाराज हे त्यांचं वय झालं होतं पण त्यांना पुत्रप्रेम कधीच मिळालं नव्हतं आणि म्हणून ते अतिशय आनंदाने त्यांच्या घरी हा इतका मोठा उत्सव त्याचे साजरा करत होते. आणि वसुदेवांचा जो मोठा मुलगा होता ज्याला रोहिणीच्या गर्भामध्ये स्थानांतरित करण्यात आलं होतं ते होते बलराम. आणि बलरामांना सुद्धा याची माहिती नव्हती की त्यांचे पिता कोण आहेत. ते नंददेवांनाच नंदबाबांनाच आपले पिता मानायचे. म्हणून वसुदेव यांनी अतिशय काळजीपूर्वक त्यांची विचारपूस केली की बलराम कसे आहेत आणि कृष्ण कसे आहेत, त्यांची जी राहण्याची जागा आहे ती सुरक्षित आहे नाही, सगळं काही. आणि गायींची मनापासून विचारपूस केली. का तर त्या काळी गायींना सुद्धा माणसांइतकंच महत्व होतं आणि त्यांची खूप काळजी घेतली जायची. का तर त्यांच्यापासूनच तर त्यांचा व्यवसाय व्यापार चालायचा आणि तिथूनच त्यांना लक्ष्मी मिळायची, धनलक्ष्मी त्यांच्या जवळ यायची. आणि ते जे वैभव होतं वृंदावनाचं, गोकुळाचं जे वैभव होतं ते पूर्ण त्या गायींपासूनच होतं आणि म्हणून त्यांना अतिशय महत्वाचं स्थान होतं. जरी आधी जी वर्णाश्रम पद्धती होती तर तिथे हे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशा 4 वर्णाश्रम पद्धती आपण पुराणांमध्ये पाहतो. तर त्या नंद महाराज हे वैश्यांमध्ये होते, तर वासुदेव यांचा क्षत्रिय कुळामध्ये जन्म झाला होता. तरी सुद्धा त्यांनी आपल्या मित्रावरती विश्वास ठेवून आणि त्यांची इच्छा होती की खूप वर्षांपासून त्यांना पुत्रप्रेमाचा अनुभव मिळाला नव्हता आणि फक्त त्या कारणासाठी तिथे ते सुरक्षित राहतील म्हणून वसुदेवांनी आपल्या पुत्राला म्हणजेच खुद्द भगवंत जे त्यांच्या पुत्राच्या रूपाने अवतरले होते त्यांना नंद महाराजांच्या घरी सोडून आले. किती मोठं हृदय असेल त्या पित्याचं, ज्यांनी आपले दोन्ही मुलं त्यांच्या घरी सोडली, बलराम आणि कृष्ण. आणि जेव्हा त्यांची भेट झाली, वसुदेवांना तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होता. तिथलं गोकुळामधलं ते ऐश्वर्य, तो उत्सव कसा साजरा होतोय या सगळ्याची माहिती त्यांनी घेतली आणि त्यांना थोडासा दिलासा मिळाला याच्यासाठी की त्यांची दोन्ही मुलं नंदबाबांच्या घरी अतिशय सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने आहेत. कारण त्यांनी जो कंसाचं आणि त्यांच्या क्रूर मित्रांसोबतचं जे बोलणं होतं की त्या 10 दिवसात जन्मलेल्या सगळ्या बालकांचा ते
अंत करतील त्या त्या गोष्टीची त्यांना काळजी होती, म्हणून त्यांनी अतिशय काळजीपूर्वक त्यांची विचारपूस केली. आणि मग अशा प्रकारे त्यांनी आणि पुन्हा ते शेवटी म्हणाले, की तुम्ही तुमचं कर भरून झालं असेल, तर तुम्ही तुम्ही घरी त्वरित परत जा, कारण तिथे सुद्धा तुमची गरज आहे. इथे जास्त वेळ थांबू नका, अशी त्यांनी आपल्या मित्राची मनापासून विचारपूस केली आणि त्यांना सल्ला सुद्धा दिला. आणि मग त्याच्यानंतर नंद महाराज त्यांचं वसुदेवांसोबतचं बोलणं संपल्यानंतर ते गोकुळाला परत गेले. तर अशा प्रकारे आपण आपला हा अध्याय इथे संपवला. अ, आणखी थोडंसं आपण पुढच्या अध्यायातलं वाचन करायचं, की आपण थांबूया इथे? असू शकतो. आणखी थोडंसं वाटायचं, मग पुढच्या अध्यायाची सुरुवात करूया आपण थोडीशी. आणखी थोडंसं वाचन करून मग थांबूया आपण. 1 मिनिट हं, मला 1च मिनिट. कोणाला वाचन करायची इच्छा आहे, की मी वाचू? वाचू का माताजी मी? हो, वाचा ना माताजी. चालेल. माताजी स्क्रोल करा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अध्याय 6 पूतना वध. नंद महाराज आपल्या घरी गोकुळाला चालले असताना सारखे वसुदेवानी 1 मिनिट माताजी. वसुदेवानी दिलेल्या सूचनेचा विचार करीत होते. गोकुळात काही उत्पात तर घडला नसेल ना? वासुदेवांनी दिलेल्या सूचना निश्चितच मैत्रीपूर्ण होती, ती खोटी नव्हती. नंद महाराज विचार करीत होते, या सूचनेत काहीतरी तथ्य आहे. अशा विचाराने भय वाटून ते भगवंताचा आश्रय घेऊ लागले. संकटात पडलेल्या भक्ताने भगवंतांचे चिंतन करणे हे स्वाभाविक आहे, कारण त्याला दुसरा आश्रय नसती. मूळ संकटात सापडते तेव्हा आई वडिलांचा आश्रय घेते. त्याप्रमाणे भगवत भक्त नेहमीच पूर्ण पुरुषोत्तम भगवंताचा आश्रयाखाली असतो. परंतु तो जेव्हा काही विशिष्ट संकट असल्याचे पाहतो, तेव्हा तो अखंडपणे भगवत चिंतनात संलग्न होतो. कंसाने आपल्या अनुचरांशी विचार विनिमय केल्यावर पूतना नामक एका जादूटोणा करून गृहीत अशा पापमय पद्धतीने मुलांचे बळी घेणाऱ्या राक्षसीला नगरातून, ग्रामातून, कुरणातून जी नवजात बालके होती त्यांना ठार मारण्याचा आदेश दिला. अशा चेटकीने जेथे श्रीकृष्णांच्या मंगल नामांचे श्रवण अथवा कीर्तन होत नाही, तेथेच आपले प्रयोग करू शकतात. असे म्हटले आहे की जेथे भगवान श्रीकृष्णांचा नामाचे संकीर्तन चालते, मग ते उदासीन वृत्तीने जरी असले तरी चेटकिणी, पिशाचे, संकटे अशा अमंगल गोष्टींचे तत्काल निवारण होते. जेथे भगवान श्रीकृष्णांचे जेथे भगवान श्रीकृष्ण नाम संकीर्तन प्रेमाने होत असते, या जागेबाबत तर ही गोष्ट नितांत सत्य आहे. विशेष करून वृंदावनात भगवंत स्वतः उपस्थित होते, तेथे अशा अमंगल कारक गोष्टींचा प्रभाव होणे शक्य नाही. म्हणून नंद महाराजांच्या मनात ज्या शंका उपस्थित झाल्या होत्या, त्या निश्चितच श्रीकृष्णावरील स्नेहामुळे होत्या. वस्तुतः पूतनेच्या आसुरी भक्तींना शक्तींना भिण्याचे काही कारण नव्हते. अशा चेटकिणींना खेचरी असे म्हणतात. त्या आकाश मार्गाने प्रवास करू शकतात. भारताच्या सुदूर वायव्येकडील भागात केचरींचे
असे प्रयोग अजूनही चालू असल्याचे समजते. अशा खेचरी स्त्रिया समूळ उपटलेल्या झाडाच्या फांदीवर बसून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात. पूतनेला असे प्रयोग ज्ञात असल्यामुळे तिला श्रीमद भागवतात केचरी म्हटले आहे. पूतनेने गोकुळात जाऊन कोणाचीही अनुमती न घेताच नंद महाराजांच्या भवनात प्रवेश केला. तिने एका सुंदर युवतीप्रमाणे पोशाख केला होता. तिच्या पुष्ट नितंबामुळे आणि उन्नत उरोजामुळे आणि विशेषतः तिच्या पातळ कंबरेमुळे ती अधिक सौंदर्यवती वाटत होती. तिने कानात सुंदर कुंडले आणि केसात फुले घातलेली होती. ती मोहक नजरेने हास्यपूर्ण मुखाने सर्वांकडे दृष्टिक्षेप टाकू लागली. तिने सर्व व्रजवासींचे लक्ष वेधू लागली. निष्पाप गोप स्त्रियांना वाटले की ती आपल्या हातात पुष्प घेऊन वृंदावनात प्रकट झालेली सौभाग्य देवीच आहे आणि ती स्वतः आपल्या पतीला श्रीकृष्णांना पाहण्याकरिता येथे आलेली आहे. आणि ती स्वतः आपल्या तिच्या लक्षणीय सौंदर्यामुळे कोणी तिच्या हालचालीकडे लक्ष दिले नाही आणि त्यामुळे ती नंदभवनात मुक्तपणे प्रवेश करू लागली. अनेक मुलांची हत्या करणारी पूतना श्रीकृष्णांना शोधू लागली. बाळकृष्ण एका लहानशा शय्येवर खेळत होते आणि ज्याप्रमाणे राखेने अग्नी आवृत असते त्याप्रमाणेच त्या मुलाने आपल्या अद्वितीय शक्ती आवृत करून ठेवल्या असल्याचे एकदम तिच्या लक्षात आले. पूतनेने त्याच्या वेळी विचार केला, हे बालक क्षणात अखिल विश्वाचा ते दिसना जिज्ञासा करून अखिल विश्वाचा विनाश करून टाकण्या इतके विनाश करून टाकण्या इतके सामर्थ्यवान आहे. पूतनेचा समज महत्वपूर्ण आहे. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण सर्व भूतमात्रांच्या हृदयांतरी स्थित आहेत. भगवद्गीतेत म्हटले आहे की ते मनुष्याला आवश्यक ते ज्ञान प्रदान करणारे आहेत आणि एखाद्याला विस्मृतीत टाकणारेही आहेत. पूतनेला जाणीव झाली की नंद महाराजांच्या भवनात ती ज्या मुलाचे निरीक्षण करीत होते ते प्रत्यक्ष पूर्ण पुरुषोत्तम भगवंत होते. ते येथे एक लहान बालक म्हणून शय्येवर पाहुलेले होते, परंतु त्याचा अर्थ असा नव्हता की ते कमी सामर्थ्यवान होते. कोणताही मानव तप आणि समाधी साधना करून परमेश्वर होऊ शकत नाही. परमेश्वर सदैव परमेश्वर आहे. एक बालक वाचायचं होतं. काही लोकांचा असा समज आहे की हे राहिलंय. सॉरी माताजी. काही लोकांचा असा समज आहे की एखाद्या श्रेष्ठ व्यक्तीलाच कालांतराने परमेश्वराप्रमाणे पूजिले जाते, परंतु हा जडवादी सिद्धांत पूर्ण चुकीचे आहे. कोणताही मानव तप आणि समाधी साधना करून परमेश्वर होऊ शकत नाही. अगोदर ईश्वर इथून परमेश्वर सदैव परमेश्वर शकत नाही. परमेश्वर सदैव परमेश्वर आहे. एक बालक असलेले श्रीकृष्ण पूर्ण विकसित तरुणाप्रमाणेच पूर्ण आहेत. मायावाद्यांचा मत असे आहे की जीव अगोदर ईश्वर होता, परंतु तो आता मायेच्या प्रभावाखाली असल्यामुळे ईश्वर नाही. मायेचा प्रभाव काढून घेताच तो पुन्हा ईश्वर होणार. हा मतवाद क्षुद्र जीवांना लागू होणे शक्य नाही. जीव हे भगवंताचे क्षुद्र अंश आहेत. ते परम सत्य परमेश्वर स्वरूप अग्नीचे स्फुलिंग आहेत, परंतु मूळ अग्नी अर्थात श्रीकृष्ण नाहीत. श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. अगदी वासुदेव आणि देवकी यांच्या घरी होते तेव्हापासून श्रीकृष्णांनी शिशु सुलभ स्वभाव
प्रकाशित करीत नेत्र बंद केले, जणू काही ते पूतनाचे तोंडाकडे पाहू इच्छित नव्हते. भगवान श्रीकृष्णाने पूतना जवळ आल्यावर जे जे आपले नेत्र बंद केले त्याचा भगवत भक्तांनी अनेक प्रकारे अभ्यास करून अर्थ लावला आहे. काही म्हणतात की श्रीकृष्णाने आपले नेत्र बंद केले कारण अनेक निष्पाप बालकांना ठार मारणारे आणि आता त्यांना ठार मारण्याकरिता आलेल्या पूतनेचे मुख ते पाहू इच्छित नव्हते. काहीचे म्हणणे आहे की तिला काहीतरी असामान्य गोष्टीचा संकेत मिळत होता आणि म्हणून तिला आश्वस्त करीत आणि अभय दर्शवित श्रीकृष्णाने आपले नेत्र बंद केले. इतरांचे म्हणणे असे आहे की भगवद्गीतेत परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता म्हटल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण असुरांचा संहार आणि भगवत भक्तांचे परित्राण करण्याकरिता अवतरित झाले होते. पहिला मारला जाणारा असुर एक स्त्री होती. वेदाज्ञेनुसार स्त्री हत्या, ब्रह्महत्या, गोहत्या किंवा बालहत्या या गोष्टी निषिद्ध आहेत. परंतु आता श्रीकृष्णांना पूतना राक्षसीला ठार करणे भाग पडणार होते आणि वैदिक आज्ञेचा तर स्त्री हत्येला विरोध होता. आता कोणत्याही पर्याय नसल्यामुळे त्यांनी नेत्र बंद केले. इतर काही भगवत भक्त असा अर्थ लावतात की श्रीकृष्ण तिला आपली एक धात्रीची समजले आणि म्हणून त्यांनी सहजच नेत्र बंद केले. असो, पूतना श्रीकृष्णांना स्तनपान करविण्यासाठी तेथे आली आणि भगवान तितके दयाळू आहेत की पूतना आपल्याला ठार मारण्याचा उद्देशाने येथे आलेली असल्याचे जाणून देखील त्यांनी तिला आपल्या स्तनदाती धात्रीप्रमाणेच समजले. वेदाज्ञाप्रमाणे 7 प्रकारचे माता आहेत: जन्मधात्री, गुरुपत्नी, राजपत्नी, ब्राह्मणी, गाय, धात्री आणि धरणी. पूतना श्रीकृष्णांना मांडीवर घेण्यासाठी आणि त्यांना स्तनपान करविण्यासाठी आली होती, म्हणून श्रीकृष्णांनी आपली एक माता म्हणून तिचा स्वीकार केला आणि नेत्र बंद करण्याचे हे देखील एक कारण होते. आता त्यांना एका धात्रीला मातेला ठार मारावे लागणार होते. असे असले तरी त्यांचे आपल्या धात्रीला ठार मारणे हे त्यांचा वास्तविक मातेवर, यशोदेवर प्रेम करण्याहून वेगळे नाही. आपल्याला वैदिक साहित्यातून असे समजते की पूतनेला मातेसारखीच गती आणि यशोदेसारखाच सन्मान व सुख प्रदान करण्यात आले. ज्याप्रमाणे यशोदेला भौतिक जगातून मुक्ती प्रदान केली गेली, त्याप्रमाणे पूतनेला देखील मुक्ती प्राप्त झाली. बाळकृष्णाने जेव्हा आपले नेत्र बंद केले तेव्हा तिने त्यांना आपल्या मांडीवर घेतले. तिने साक्षात मृत्यूलाच मांडीवर घेतले आहे याची तिला कल्पनाच नव्हती. जेव्हा कोणी दोर म्हणून सर्पाला पकडतो तेव्हा त्याचा अंत होतो, त्याप्रमाणे श्रीकृष्णाकडे येण्यापूर्वी पूतनेने अनेक बालकांना ठार मारले होते. परंतु आता तिने सर्पाचा स्वीकार केला होता आणि तो तिचा तत्काळ अंत करणारा होता. त्यावेळी तेथे यशोदा आणि रोहिणी अशा दोघीही उपस्थित होत्या. त्या पूतनेला विरोध करू शकल्या नाहीत, कारण ती एक लावण्यवती स्त्री होती आणि तिने श्रीकृष्णावर मातृस्नेह प्रकट केला होता. ती एक सुरेख म्यानातील तलवार होती याची त्यांना जाणीव झाली नाही. तिने आपल्या स्तनांना महाभयंकर विष लावले होते. श्रीकृष्णांना मांडीवर घेताच तिने आपला स्तन बालकृष्णाच्या मुखात दिला. तिला आशा होती की श्रीकृष्णाने स्तनपान. आपण इथे थांबूया माताजी. मी शेअरिंग. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण या आधीच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं होतं की त्यांची भेट, वासुदेव आणि नंद महाराज यांची भेट आणि त्यामागची कथा कशी होती. श्रीकृष्णांच्या जन्माच्या वेळी कसा आनंदोत्सव साजरा करत होते तिथे, आणि आपण वृंदावनाचं ऐश्वर्य ही पाहिलं. फक्त गायी
पासूनच त्यांनी इतकी म्हणजे व्यापार करून दूध, लोणी, दही यांचा व्यापार करून ते कसे धनवान झाले होते आणि कसे माता लक्ष्मीचं ते क्रीडास्थान बनलं होतं याची माहिती आपण घेतली. तर या अध्यायामध्ये 6व्या अध्यायाचे आपण थोडंसं वाचन सुरू केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की पुतनेचा वध कशाप्रकारे झाला. आतापर्यंत आपण वाचन केलं की पुतनेने कशाप्रकारे प्रवेश केला गोकुळामध्ये आणि मग तिनं कसं विष लावून भगवंतांना विषारी दूध देण्याचा प्रयत्न केला. परंतु भगवंत ते भगवंत, त्यांना तर सगळ्या गोष्टी माहीतच आहेत आणि आपण भगवंतांच्या 6 ऐश्वर्यांमध्ये सामर्थ्य हे त्यांचं ऐश्वर्य पाहिलं होतं. त्यांना कोणत्याच शस्त्राची किंवा अस्त्राची गरज नाहीये कोणत्याही राक्षसाचा किंवा अ, दुष्टांचा नाश करण्यासाठी. भगवंतांचं हे वैशिष्ट्यच आहे की कोणत्याही शस्त्राच्या आणि अस्त्राच्या विना ते कितीतरी राक्षसांचा त्यांनी अंत केला होता. तर आपण त्यांनी केलेल्या पहिल्या राक्षसाचा अंत कसा होता ते आपण उद्या सविस्तरपणे त्याचं वाचन करूया. मी प्रार्थना करून रेकॉर्डिंग थांबवते आणि मग तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही विचारू शकता. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.